सर्वांकೈ नमस्कार. मिगेल नाव श्वेता पै. मिगेल कवितेचे नाव हे एक अवसूल काणे. हे हांव स्वतः रचन केलेली कविता. सांगता हांव तुमका एक काणी, ऐकलेरी मनावरा, नतलेरी हंगार सोन सोडा, नैज विषय हे अर्थ करा. आलोचन करत बेस्तली नित्य आवसवेतली मेट्टार बैसून अशी इत्याग जल्ले हे मिगेल जीवन दुःखारी येऊन रपलुवे. यंत्रा म्हणके गोळले तिगेल देह, मेळ्ळे तिगेल कामाक थोडे विश्रांत. एक हास मात्र तिगेल तोंडारी पूर जल्लरी दाखोन दिनाशे. दीस रात्र तिक धावील कळणी, उपाशी बेसलेली ती रणी. चढू आलकतीर वावटयले मणी. हे एक अवसूल काणी. प्राय रायलो पोत म्हणू लग्न करूक सोयरीक सोदून सगळो दिस हात पाय मारली. हे एक अवसूल काणी. सुरवेरी पुराय छंद, घरा पुरा बारी आनंद, होळचे खुशी आज आटले. हे एक अवसूल काणी. आधार मेळतरी आवसू नक्क जल्ली, आम्मता गेल्यात मंतार जल्ली, ती घरा आत जड जल्ली. हे एक अवसूल काणी. नित्य जीवनाकाम चढ, दोन्ही उत्तर ती गेले जगत जड. सांगच्या अवसूक तू नुत पड. हे एक अवसूल काणी. करखर नक्का म्हूण वेल्ली तिका, आश्रमांत व्हरून घाल्ली तिका, तो वचन ती गेली तिका. हे एक अवसूल काणी. यचन काढत बेसतर ती यत्तल पूत म्हणू लेखतची, तेच भरवसे तो आजी कई. हे एक अवसूल काणी. विसरलो तो फुडले काणी, बेशील ताणे अवसूल हंडिरी, ती पळोवचे जाय ना कळता कायची दिसारी. हे एक अवसूल आहे दुःखाची काणी. श्रापसीन तीन तिगेल पुत्ताक, श्रापसीन तीन तिगेल पुत्ताक जलेरी तगेल खुशी ते रब्बना शाश्वत. कालचक्र ते गुंथर असता, पायी हेची तगेल काणी जत्ता, पायी हेची तगेल काणी जत्ता. धन्यवादो.